बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी दिल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसेच महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचे आभार मानतो. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ गेल्या अनेक वर्षांपासून विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक ज्वलंत प्रश्न येथील नागरिकांना भेडसावतात. निवडून आल्यानंतर येथील विकासाला नक्कीच न्याय देईन अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कणकवली तालुकाध्यक्ष, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत पिळणकर यांनी दिली आहे. फोंडाघाट येथील आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत पिळणकर बोलत होते. महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालच माझी महाविकास आघाडीतून फोंडा जिपमधून उमेदवारी जाहीर झाली. या सगळ्याच नेत्यांच्या आशीर्वादाने मला फोंडा जिपमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर केली. ह्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. ह्या सर्व नेत्यांनी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचं मी नक्कीच सोनं करणार. ह्या संधीचं सोनंच करीन. फोंडा जिपमधून गेले अनेक वर्ष ही सत्ता ह्या ना त्या कारणाने उमेदवार कोणी असो ती एकाच ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जसा म्हणावा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे मी माझी उमेदवारी माझ्या पक्षश्रेष्ठींनी जाहीर केली की मला फोंडा जिल्हा परिषदमधून लढायचं आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे अमित सामंत साहेब यांनी मला वाढदिवसाच्या वेळी मला शब्द दिला होता की येणाऱ्या काळात अनंत पिळणकर यांना फोंड्यातून आम्ही महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून घोषित करणार. आणि ह्या शब्दावर खरं उतरून त्यांनी शब्द पाळला आणि माझ्यासाठी वरिष्ठांकडे माझ्या उमेदवारीची चर्चा केली आणि ती उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळवून दिली. म्हणून परत एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. या फोंडा जिप मतदारसंघामध्ये अनेक गोष्टीपासून जिल्हा वंचित राहिलेला, आमचा फोंडा मतदारसंघ वंचित राहिलेला आहे. फोंड्याचा सगळ्यात अतिज्वलंत असा प्रश्न आहे तो पाण्याचा. फोंडा मतदारसंघामध्ये फोंडा गावामध्ये जे पाणी लोकांना दिलं जातं अनेक वर्ष, हे मी जबाबदारीने सांगतो की ते पाणी अशुद्ध दिलं जातं. लोरा तलावातून एका मुशीतून पाणी काढून ते एका विहिरीत साठवलं जातं. त्या विहिरीतून डायरेक्ट ट्रान्सफर ते टाकीत केलं जातं आणि तिथून ते डायरेक्ट लोकांना वापरासाठी, पिण्यासाठी आणि वापरासाठी दिलं जातं. मी सांगतो याची शासनाने पडताळणी करावी त्या पाण्याची. मी बोलतो हे शब्द परत घेईन की ते अशुद्ध पाणी नाही आहे म्हणून, पण ते 100% पाणी अशुद्ध आहे. माझी स्वतःची संकल्पना आहे मनापासून की या फोंडे गावाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि ते ह्या माझ्या जिप मतदारसंघातून सगळ्या माझ्या लाडक्या मतदार बंधू भगिनींनी, मतदारांनी जर मला भरघोस मताने निवडून दिलं तर पहिलं मी या फोंड्या गावासाठी शुद्ध पाण्यासाठी प्रयत्न करणार. शुद्ध आणि मुबलक असं पाणी देणार. दुसरी गोष्ट, आमच्या या फोंडा जिपमध्ये पंचायत समिती 2 आमच्या लोरे आणि घोणसरीमध्ये म्हणावं तसं आरोग्याचा प्रश्न मिटलेला नाही. जे आरोग्य केंद्र आहे तिथे ज्या काही सुखसुविधा हव्यात, ज्या काय त्याला सगळं मटेरियल लागतं, त्यापैकी कुठलीच सुविधा उपलब्ध नाही. एखादा मोठा ॲक्सिडेंटचा पेशंट असेल, तात्काळ नेलं तर तिथून एक तर कणकवलीला न्यावं लागतं, नाहीतर ओरोस, नाहीतर मग गोवा बांबोळे. पण माझी एक संकल्पना आहे की या भागासाठी आरोग्य केंद्राऐवजी ग्रामीण रुग्णालय या फोंडा जिपमध्ये व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या फोंडा जिपमध्ये मुलांसाठी कुठेच क्रीडांगण नाही आहे.
लहान मुलांसाठी क्रीडांगण नाही आहे, लहान मुलांसाठी बगीचा नाही आहे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठे विरंगुळ्यासाठी बगीचा नाही आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या माझ्या मतदारसंघामध्ये व्हाव्यात म्हणून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. या फोंडा जिपमध्ये तसं बघायला गेलं तर अख्खा सिंधुदुर्ग खड्डेमयच आहे, पण फोंडा जिपमध्ये जे रस्ते आहेत, एक हा रस्ता हायवे सोडला, हायवेला पण अवस्था वाईट आहे, पण इतर आजूबाजूचे फोंडा शहरातले असतील, फोंडा जिल्हा परिषदमधले रस्ते असतील, काही रस्ते गुळगुळीत झाले आहेत बघून ठिकाणी. पण जिथे विरोधक राहतात, जो भाग विरोधांकडे आहे, जी ग्रामपंचायत विरोधांकडे आहे, एखादा ग्रामपंचायत सतत चुकून कुठला तरी विरोधक आहे, अशा भागामध्ये हेतू पुरस्कर सत्ताधारी काम करत नाही. त्याच्यासाठी मी हा कुठलाही द्वेष न पाळता या मतदारसंघामध्ये रस्ते सगळेच स्वच्छ आणि सुंदर रस्ते बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. फोंडा जिपमध्ये अनेक दुर्गम भाग आहे, मग तिकडे खैराटवाडी असेल, आमची घोणसरी असेल, तिकडे सपाटवाडी असेल, अशा अनेक ठिकाणी दुर्गम भागात स्ट्रीट लाईट नाही आहे. तर त्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची पूर्ण व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिला बचत गट आहेत, महिला बचत गटांच्या सबलीकरणासाठी मी कार्यशाळा राबवण्याचा प्रयत्न करणार. महिलांसाठी फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण मुलांसाठी एखाद्या चांगल्या ठिकाणी अकॅडमी उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हे माझे जे मी मुद्दे तुम्हाला सांगितले हे प्रावीण्याने मी हातात घेणार आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करणार येणाऱ्या 5 वर्षामध्ये. अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे, ते परतच्या प्रचारादरम्यान मी बोलेन, पण अनेक गोष्टी फोंड्यामध्ये अपुऱ्या राहिल्यामुळे मी ह्या फोंडा जिपमधून मी इलेक्शनाला सामोरं जात आहे. माझं चिन्ह राष्ट्रवादी शरद महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस असं असून सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की तुतारी वाजवणारा माणूस आणि 2 पंचायत समिती लोरे आणि फोंडा या मशाल चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सर्व मतदार बंधूंना परत विनंती करतो, आम्हाला विजयी करावं. या ज्या काय मी गोष्टी बोललो आहे या प्रामुख्याने मी हातात घेऊन त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याच्या पुढे अनेक माझ्या समोर उमेदवार आहेत, मी कोणावरच टीका करणार नाही. सगळे उमेदवार आहेत ते पण आमचे संबंधित आहेत. आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम केलो तर ते पण त्याचसाठी उभे राहतात काम करण्यासाठी, आम्ही पण त्याच काम करण्यासाठी उभं राहिलो आहे. टीका टिप्पणी न करता मी माझा प्रामाणिक प्रयत्न या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी करणार आहे. आम्ही जी निवडणूक लढवतो आहे विकासाच्या मुद्द्यावर लढवतो आहे. एका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक राहणार आहे. विकास हाच आमचा अजेंडा असणार आहे. या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे विचार घेऊन इथून पुढे आम्ही वाटचाल करणार आहोत. या फोंडा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रस्ता हे आता फोंडा बाजारपेठेमध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये पण खूप अडचणी आहेत. रस्ते सुरळीत नाहीत. उद्या ते फोंड्याचा ब्रिज तोडणार आहेत, त्याच्यामध्ये फोंड्याच्या लोकांचा जो पर्यायी मार्ग आहे त्याचा मोठा प्रश्न आहे, तो अजून सोडवलेला नाही आहे. रस्त्याचं घाटकाम चालू आहे, सगळा घाट तोडून ठेवला आहे. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे फोंडा घाटामध्ये. जो ठेकेदार आहे तो बेजबाबदार उत्तरं देतो, भेटत नाही. अनेक वेळा त्यांना फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला आम्ही. कामाचं निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे. त्या कॉन्क्रीटकरण रस्त्यामध्ये मी मुद्दाम एकदा परत आवर्जून सांगतो, हा जो फोंडा घाटचा देवगड टू निप्पाणी रस्त्याचं काम चालू आहे त्या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. त्या कामाचं निकृष्ट काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटच्या मटेरियलमध्ये गिरीटचा मोठ्या प्रमाणात जो
क्रशरवरून सिमेंटचा कमी वापर करून हे सगळे रस्ते निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. जिल्ह्यामध्ये काही लोकांना हाताशी धरून हे काम चाललेलं आहे. या इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून तुम्ही सगळ्यांनी विजयी केल्यानंतर माझ्या मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्याचं काम मी माझ्या प्रयत्नाने करून घेणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात परत एकदा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आणि मशाल चिन्हाला भरघोस मताने विजय करून आम्हाला द्या. आम्ही तुमच्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना कामांना हात घालून आम्ही सगळ्यांना त्या कामाला न्याय मिळवून देऊ, एवढंच तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगतो.